नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. काणकोण गोकर्ण पर्तगाळ जिवोत्तम मठाधी स्वामी श्रीपाद वडेर स्वामी हेमी सोमाराक हृदयविकाराच्या झटक्यान दैवाधीन जाले. ही बातमी आयकून हांच्या सारस्वत समाजातल्या बांधवाक व्हडलो धक्का बशिल्लो आसा. धार्मीक, सामाजीक आणि आध्यात्मिक क्षेत्रात तेमगेले व्हडले योगदान आसा. काणकोणचे माजी आमदार विजय पै खोत हांकां ही बातमी कळताच तेमी दुःख व्यक्त केले. जोयडा तालुक्यात मध्यम स्वरूपाचो पावस, तरी शेता कामां जोरान सुरू. जोयडा तालुक्यात सगळीकडे मध्यम स्वरूपाचो पावस पडटी आसा आणि या पावसामुळे शेतकऱ्याक शेताची काम करच्याक मदत मेळिल्ली आसा. तालुक्यातल्या रामनगर आणि जोयडा भागात शेतकरी भात लावणीच्या कामात गुंतिल्ले आसात. जोरान पावस पडचो तालुका अशी ओळख आशिल्ल्या जोयडा तालुक्यात अजून पावसाचो जोर वाडिल्लो ना. किनारपट्टीच्या भागात पावसान धुमाकूळ घातला असताना घाटाचेर मात्र पावसाची धुवाधार बॅटिंग अजून जाली ना. ताका लागून तालुकावासी व्हडल्या पावसाच्या प्रतीक्षेत वाट पळयती आसात. मात्र मध्यम स्वरूपाच्या पावसान शेतीक संजीवनी दिली आसा. उत्तर कन्नड जिल्ह्यात पडच्या मुसळधार पावसान जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट. भटकळा शमशुद्दीन सर्कल संपूर्ण जलामृत. भटकळ उत्तर कन्नड जिल्ह्यात करावळी भागात गेल्या 3 दिवसांच्यान पडच्या सतत पावसान भटकळची चौथनी न्हंय भन व्हावू लागला. या कारणान अनेक रस्ते आणि चौथनी ग्राम संपूर्ण जलामृत जाला. शहराच्या शमशुद्दीन सर्कलाच्या चारी बाजून उदक व्हावन वचू वाट ना जावन सर्कल पूर्ण जलामृत जाला. आजूबाजूच्या घरात उदक वचून लोक संकटात पडलात. राष्ट्रीय महामार्ग 66चेर चतुर्पद कामगारी समर्पक जावन हे उदक साठूंक कारण आसा असो सार्वजनिकालो आरोप आसा. वाहन सवाराक त्या उदकांतल्यान मार्ग काडूं जावन सर्कलाच्या चारी बाजून वाहनाची रांग लागला. रस्तो रुंदीकरण करच्या कामगारी लागून उदक वयचे गटार पूर्ण पडिल्ल्यान हे उदक साठले आणि सर्कलाक न्हंयचे रूप येयले. आजूबाजूचे न्हंय भरिल्ल्यान अनेक लोक संकटात पडले. रस्त्या लागींच्या घरात उदक घुसून लोकांले हाल जालात. या पावसान कारवार, अंकोला, कुमटा, होन्नावर, भटकळात खूप नुकसान झाला. जिल्ह्यात पडिल्ल्या पावसान आज ऑरेंज अलर्ट पुढे विस्तार केला. बकरी ईदच्या निमित्तान शिरशी भागात कडक बंदोबस्त, अनेक वाहनांची तपासणी. शिरशी बकरी ईदच्या निमित्तान शिरशी शहरात कायदा सुव्यवस्था सुरळीत दवरसाठी शहर व ग्रामीण भागात पोलीस विभागामार्फत एक विशेष चेकपोस्ट सुरू केला. शिरशी शहर, ग्रामीण आणि बनवासी पोलीस स्टेशनाच्या 6 जाग्यार चेकपोस्ट स्थापित केले असून थिंगा अतिरिक्त कर्मचारी नियुक्त केलात. त्या जाग्यार प्रत्येक वाहनांची तपासणी करून तेमगेली माहिती भरून घेऊ लागलात. सुरत तालुक्याच्या हद्दी लागून तिगणे क्रॉस आणि दासनकोप्पा सहित अनेक जाग्यार चेकपोस्ट उभी केलात. बेकायदेशीर व्हरच्या जनावरांची वाहतूक नियंत्रण हाडसाठी व तेमचेर कारवाई करसाठी ह्या चेकपोस्टाचे उपयोग जातले. जनावरांच्या तस्करीचेर आळ घालसाठी चोख बंदोबस्त केला असा असे DYSP रवी नाईक यांनी सांगले.
30 वर्षाची चळवळ, 30,000 झाडा नाटून परिसर रक्षण, अभिवृद्धी, देशप्रेम कार्य. भटकळ. परिसर रक्षण, संरक्षण, अभिवृद्धी, देशप्रेमाचे संकेत. अरण्यवासियाले भूमी हक्काबरोबर परिसर रक्षणात रमिले प्रशंसनीय कार्य असे माजी सैनिक श्री अच्युत नागप्पा नाईक चित्रमने हडीन हेमी सांगले. जिल्हा अरण्यभूमी हक्क चळवळीचे 30 वर्षा पूर्ण जाल्ल्यान 30 वर्षा चळवळ 30,000 रोपे नाडचे या कार्यक्रमात भटकळच्या बेळके ग्रामाच्या जनता कॉलनीत गजानन युवक संघाच्या आवरणात रोपे नाडच्या कार्यक्रमाचे उद्घाटन करते उलयताले. या कार्यक्रमात जिल्हा अरण्यभूमी हक्क चळवळीचे अध्यक्ष श्री रवींद्र नाईक हेमी उलयताना म्हणले, अरण्यवासियाच्या सहभागित्वान अरण्यीकरण केल्यार मात्र जिल्ह्याचे अरण्य हिरवी जातले. अरण्य अभिवृद्धीच्या दिशेन अरण्यवासियाक अरण्य प्रदेश सागवळी बरोबर अरण्यीकरण जबाबदारी दिल्यार मात्र अरण्यवासियाले सागवळीची हक्काची समस्या सुटूक साध्य जातली असे म्हणले. जिल्ह्याची भूमी, जल, माती, परिसर आणि पूरक असे दीर्घावधी आयुष्याचे झाड, ते झाड वाढवची जबाबदारी अरण्य खात्याची. झाड नाडच्या प्रामुख्यतेपेक्षा त्या झाडाची देखभाल कन, त्याचे संगोपन कन अरण्यीकरण करचे काम अरण्यवासियालेच न्ही तर हे काम प्रत्येक नागरिकाला असा, तरच अरण्य संरक्षण जाऊ साध्य असा असे त्यांनी म्हणले. जिल्हा घटक संचालक आणि कार्यक्रम संघटक श्री पांडुरंग नाईक वळके हेमी स्वागत कन प्रस्तावना केली. कार्यक्रमाचे जिल्हा संचालक देवराज गोंड, रिजवान इब्राहिम नबी साहब सय्यद शिरसी, तिम्मप्पा मराठे शिरसी, सीताराम गौडा सिद्धापूर, राजेश नाईक अंकोला, सीताराम नाईक होन्नावर, शिरसी तालुका अध्यक्ष माळक्कनवर, कुमटा अध्यक्ष मंजुनाथ मराठी, निर्मल नागेश मोगेर, नितीन नाईक, शांती नागराज मोगेर, कुमार मोगेर, अण्णप्पा मोगेर, चंद्रू नाईक, सुरेश मोगेर हे हजर आशिल्ले. या वेळार उत्तर कन्नड जिल्ह्याच्या अरण्य हक्क चळवळी वतीन जिल्ह्याच्या हाली सदस्य 32,227 सदस्यत्व स्वीकारिल्या प्रत्येक कुटुंबातल्या सदस्यान 2-2 झाडं नाटून त्याचे संरक्षण करू जाय, नापेक्षा सदस्यत्व रद्द करतल म्हण चळवळीचे अध्यक्ष श्री रवींद्र नाईक हेमी ताकीद दिली. हावेरीच्या मंगळुरावीचो 26 टन रेशन तांदूळ शिर्शी हिंगा जप्त. शिर्शी. हावेरीच्या मंगळुरा बेकायदेशीर घेऊन वयचो 26 टन रेशन तांदूळ शिर्शी हिंगा चिपागी चौकी लागी ग्रामीण स्टेशन पोलिसांन जप्त केलो. या प्रकरणात वाहन चालक संगप्पा आसोटी हेमका अटक केली. तांदळाचे दास्तान केल्ले हावेरीचे सचिन कबूर आणि खरेदी करचे मंगळूरचे गणेश कंपनीचे व्यवस्थापक ब्रिजेश शेट्टी हेमचेर गुन्हा दाखल केला. CPI रामचंद्र नाईक हेमी कंटेनरची तपासणी केली तेन्ना कागदपत्र नाशिल्ली तांदळाची यादी मेळ्ळी. चौकशीनंतर हे रेशनचे तांदूळ मड कळले. वाहनांतल्यान 5,85,000 रुपये किमतीचे 26 टन तांदूळ जप्त केले. तसेच वापरलेले वाहन बी जप्त केले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.